श्री ज्ञानेश्वरी ध्वजस्तंभी वानरू तो मूर्तिमंत शंकरू सारथी श्रांगधारू अर्जुनेसी देखा नवलत्या प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे जे सारथ्यपण पार्थाचे करीतो असे पायीकू पाठीसी घातला आपण पुढे राहिला तेणे पांचजन्यू आस्फुरिला अवलीळाची परी तो महाघोषू थोरू गर्जितू असे गंभीरू जैसा उदला लोपी दिनकरू नक्षत्राते तैसे तुरंब बाळू भवते कौरवदळी गाजत होते ते हरपोनी नेनो केऊते गेले तेथ तैसेची देखे ये रे निनादे अतिगंभीरे देवदत्त धनुर्धरे आस्फुरिला ते दोन्ही शब्द अचाट विनले एकवट तेथ ब्रह्मा कटाह शतकुट हो पाहत असे तव भीमसेनू विसवणला जैसा महाकाळू खवळला तेणे प्रौढ आस्फुरिला महाशंखू तो महाप्रलय जलधरू जैसे घडघडीला गंभीरू तव अनंत विजय युधिष्ठिरू आस्फुरित असे नकुळे सुघोषू सहदेवे मणिपुष्पकू जेणे नादे अनंतकू गजबजला ठाके काश्यश्च परमेश्वासः शिखंडी च महारथः दृष्टधूम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वेशः पृथिवीपते सौभद्रेश्च महाबाहू शंखं नादमु पृथक् पृथक् सघोषोद्धार्तराष्ट्राणां हृदयानि विदारयत् नभश्च पृथ्वी चैव तुमुलो व्युनुनादयन् तेथ भूपती होते अनेक द्रुपद द्रौपदेयादिक हे काशीपती देक महाबाहू तेथ अर्जुनीचा सुतू सात्यकी अपराजितू दृष्टद्युम्नू नृपनातू शिखंडीहन विराटादी नृपवर जे सैनिक मुख्यवीर तिही नानाशंख निरंतर आस्फुरिले तेणे महाघोषो निर्धाते शेखकुर्म अवचिते गजबजोनी भूभराते सांडू पाहती तेथ तिही लोक डळमळीत मेरू मांदार आंदोळीत समुद्र जळ उसळत कैलासवरी पृथ्वी तळ उथलो पाहत आकाश असे आसुडत तेथ सडा होत नक्षत्रांचा सृष्टी गेली रे गेली देवा मोकळवादी जाहली आयशी एक टाळी पिटली सत्यलोकी देहाची दीन थोकला जैसे प्रळयकाळ मांडला तैसा हाहाकारू जाहला तिही लोकी ते देखोनी आदिपुरुष विस्मितू म्हणे जेणे होय पा अंतू मग लोपिला अद्भुतू संभ्रमूतो म्हणून विश्व सावरले एरवी युगांत होते ओढवले जय महाशंख आस्फुरिले कृष्णादिकी रामकृष्ण हरी.